अमृतसरच्या बीएसएफ कॅम्पमध्ये एका जवानानं त्याच्या साथीदारांवरच अंदाधुंद गोळीबार केला. यात सहा जणांना गोळी लागली असून यातील पाच जवानांचा मृत्यू झालाय तर एक जवान हा गंभीर जखमी आहे. त्याला उपचारासाठी आता गुरुनानक रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सत्यप्पा असं गोळीबार करणाऱ्या या कॉन्स्टेबलचं नाव आहे. आपापसात झालेल्या वादातून सत्यप्पानं मेसमध्ये गोळीबार केला. दरम्यान या प्रकरणी विभागीय चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत.